सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास काही वाहनचालकांनी माहिती दिली आणि हॉटेल साईप्रसादचे मालक यांनी माहिती दिली की हॉटेल साईप्रसादजवळ चन्नापुरी घाटात एक टेम्पो जळत आहे. आमचे कर्मचारी आणि आम्ही अधिकारी तात्काळ इथं घटनास्थळी आलो आणि पाहिला असता एक आयशर टेम्पो जळत होता. त्यानंतर आम्ही अग्निशामक दल, आपले संगमनेर सहकारी साखर कारखाना आणि नगरपालिकेचे अग्निशामक दल बोलवून सदर आगीवर नियंत्रण मिळवलं, परंतु त्यात अर्धे अधिक कागदपत्र पूर्ण जळून गेलेले होते आणि या अपघातात कोणी जखमी झालेलं नाही, परंतु काही कागदपत्र जळून खाली रस्त्यावर पडलेले आहेत, ते उडून वगैरे जाऊ नये. त्यामुळे आम्ही जी वाहतूक आहे जुन्या चन्नापुरी घाटातून एक लेन वळवलेली आहे आणि एक लेन नवीन घाटातून सुरू आहे. वाहतुकीचा काही खोळंबा नाही, परंतु हे कागदपत्रांमुळे वाहतुकीकडून चालू करता येत नाही. कसली कागदपत्र आहे काही माहिती आहे? आम्ही ड्रायव्हर आणि ते गाडीबरोबर जे असणारे चालक वगैरे यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी पुणे बोर्डाचे काही कागदपत्र असल्याबद्दल सांगितले, पण त्यांना खात्रीने सांगता आलं नाही आणि आम्हालाही काही कल्पना नाही. परंतु पुणे बोर्डाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता ते स्वतः जातीने इथे येत आहेत आणि ते आल्यानंतरच मग त्याविषयी खात्री होईल. कागदपत्र आहेत त्या अनुषंगाने गाडीची जी तपासणी आहे ती आम्ही तज्ज्ञांकडून तपासणी करू. प्राथमिक जे आम्ही चौकशी केली की कुठंतरी ड्रायव्हरच्या पासून वायरिंग जळून किंवा त्या अनुषंगाने त्या बोनेटमधून जाळ लागला गाडीला असा एक प्राथमिक अंदाज आहे, पण तज्ज्ञांचा आम्ही तपास करू की ही घटना कशामुळे घडली, त्यानंतरच पुढचं मत ठरवता येईल. आमचं 12वीचं गोपनीय साहित्य यामध्ये जळालेलं आहे आणि यामध्ये आम्ही पोलीस आता पंचनामा करत आहेत, त्यांच्याकडून प्राथमिक माहिती घेऊ सगळी आणि त्यानंतर हे कुठलं गाळ जळालेलं आहे त्याबद्दल आम्ही योग्य तो निर्णय पुढील निश्चित घेऊ उद्या परवा लगेच. सर, मधल्या काळात पाहिलं तर ऑफलाईन परीक्षा न घेता ऑनलाईन घ्यावी यावरून वादंग सुरू होतं आणि त्यातच आता ही घटना घडतीये, त्यामुळे कुठेतरी बोर्डासमोर एक नवीन प्रश्नचिन्ह समोर झालं आहे की बोर्ड कसं या पद्धतीला समोर जाईल? नाही, आव्हानं येतात, आव्हानाला सामोरं जायला आम्ही सज्ज आहोत. अशी आव्हानं घडतात, हा ॲक्सिडेंट म्हणजे हा जळण्याचा हा एक अपघात घडलेला आहे, त्यामुळे अशा घटनेला आम्ही सामोरं जायला सज्ज आहोत आणि निश्चितपणे विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा. 4 मार्चला 12वीची लेखी परीक्षा सुरू होईल.